अमरनाथमध्ये सोसायटीमधल्या एका दुचाकीला ही आग लागलेली होती। पार्किंगमधील अनेक दुचाकींना त्यानंतर ही भीषण आग लागली। या आगीमध्ये अनेक दुचाकी जळून गेलेल्या आहेत। मध्यरात्री 12च्या सुमारास ही घटना घडली आहे। आगीचं कारण कळू शकलेलं नाहीये, मात्र अशा पद्धतीने दुचाकीला आग कशी लागली याचा तपास आता केला जातोय। तर अमरनाथमध्ये सोसायटीमधल्या दुचाकींना आग लागली। पार्किंगमधल्या दुचाकींनी पेट घेतल्यामुळे आता ही आग लावली गेली। ही कशा पद्धतीनं हे संपूर्ण प्रकरण घडलं या संदर्भातला तपास केला जातोय। मात्र यामध्ये अनेक दुचाकी जळून गेल्यामुळे या दुचाकी चालकांचं नुकसान झालेलं आहे। तर कार जळल्याची दृश्य सुद्धा आपल्याला दिसतायत। दुचाकींना आग लागलेली आहे आणि यानंतर ही आग पसरत गेली आणि त्यामध्ये चारचाकी सुद्धा जळून गेलेली आपल्याला यामध्ये दिसतात। अनेक चारचाकी आपल्याला यामध्ये दिसतात। त्याचबरोबर दुचाकी सुद्धा यामध्ये जळालेली आहे।